सुप्रभात मित्रांनो, एका मराठमोळ्या व्लॉग मध्ये मी श्रीकांत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो। आज एक छोटीशी राईड करायच्या आशेने उठलोय। आजचं आपलं लोकेशन आहे बारवी धरण बदलापूर। बघूया तिथे जायला मिळतं की नाही। जर नाही मिळालं तर तिकडच्या थोड्या निसर्गाच्या वाइब्स घेऊया आणि आपण रिटर्न येऊया। तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा। मित्रांनो, आपण आता आहोत बारवी धरण रोडवर। एक स्टॉप घेतला मित्रांनो, लोकेशन भारी वाटलं म्हणून थांबलो। थोडंसं पुढे आल्यानंतर एक पायवाट दिसली मित्रांनो। फुल गावात आल्यासारखा फिलिंग आहे।
तर मित्रांनो, आपण पोहोचलोय आता बारवी धरणाच्या मेन गेट जवळ, जिथे 2 गेट्स आहेत. हा बघा, हा एक गेट आणि हा एक गेट. पण इथे आपल्याला अलाव नाही करत आहे आतमध्ये जाण्यासाठी. आता आपल्याला इथे जाऊन तर देत नाही आहेत. बघू एक पुढे. तर मित्रांनो, मी किलोमीटर आत्ताच चेक केले. मुंबईपासून 75 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि ही समोर ती दिसते ना, ती पूर्ण वॉल आहे धरणाची. हा इथे एक गेट आहे, पण इथे पण जाऊन नाही देणार. तर पुढे एक ब्रिज आहे, तिथून धरणाचे दरवाजे दिसतात. त्या तिथून धरणाचं पाणी वाहतं. तर मित्रांनो, आपण पोचलो आहे. तर धरणाला पाणी भरपूर आहे, त्यामुळे खाली जाता येत नाही. नाही तर तिथे बसण्यासाठी वगैरे भरपूर जागा होती. अशी थोडी पायवाट लागली. एक नंबर वाटतं. पक्ष्यांचे आवाज येत आहेत. हा काय नजारा आहे मित्रांनो. हे बघा, पूर्ण पाणी, सगळीकडे पाणीच पाणी. तो कॅमेरामध्ये काय होतं की नाही, ती जी दिसते ना, ही ती मेन वॉल आहे जी आपण तिथून बघितली रोडवरून. हे पूर्ण खाली असतं मित्रांनो, इथे पाणी नसतं. एक नंबर वाटतंय मित्रांनो. सगळीकडे हिरवं हिरवं, आजूबाजूला कोणीच नाही. दर 1 ते 2 मिनिटांनी एक गाडी पास होते. पूर्ण रोड खाली.
तर मित्रांनो, तुम्हाला जर बारवी डॅमजवळ येण्याचा प्लॅन करताय तर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टनी येणार असाल तर तुम्हाला पहिले बदलापूर रेल्वे स्टेशनला उतरून मग तिथून रिक्षा करून येऊ शकता किंवा मुरबाडला जाणारी ST असेल त्यांनीसुद्धा तुम्ही येऊ शकता. मुंबईपासून 75 किलोमीटरच्या अंतरावर असेल आणि बदलापूरवरून साधारण 16 ते 17 किलोमीटर. आजची राईड एक नंबर झाली मित्रांनो, मजा आली राईड करायला. सकाळी पण मस्त निघताना एकदम धुकं होतं सगळीकडे, पुढचं काहीच दिसत नव्हतं. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉनचं बटन दाबून टाका. मी श्रीकांत रजा घेतो तुमची. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन जोशामध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, टेक केअर.